आशा कुंभार बोलते. मी देवडीत आलेले आहे. चंद्रकांत जाधव यांच्या शेतामध्ये आलेले आहे. ॲग्रीचे प्रोडक्ट यांना दिलेले आहेत सुकमणीमधून. आता रिझल्ट सरांचे कसे आहेत आपण बघूया. चंद्रकांत सर, तुम्ही कुठलं आपलं हे नवीन नेपियर आणि कशासाठी प्रोडक्ट घेतलं होतं आपण? यास्लिन रेड नेपियरसाठी हे खत ॲग्रिकट घेतलेलं होतं आपणाला वाढीसाठी. आणि उत्तम प्रतिसाद त्या खतापासून मिळाला आहे आपल्याला. बरोबर. म्हणजे तुम्ही सर ह्याच्यामधूनच वेगळं असं काय वाटलं की ह्याला चांगला रिझल्ट आलाय तुम्हाला? त्याच्यापासून वेगळं म्हणजे याला फुटवे जास्त निघाले, वाढ जास्त झाली. बरोबर. म्हणजे तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा ही पीक आणलं होतं, पण त्याला म्हणजे कशा पद्धतीने प्रतिसाद होता? त्यावेळी काही सुद्धा नव्हतं, म्हणजे शून्य होतं. बरोबर. म्हणजे आता एक चांगल्या पद्धतीने तुम्हाला ह्याच्यामध्ये रिझल्ट आलेला आहे. रिझल्ट आलेला आहे. बघा, सरांची खरपूस जमीन असल्यामुळं आज याच्यामध्ये माळाच्या जमिनीला ही चांगल्या प्रकारे रेड नेपियर वसत नव्हतं. पण आज मॅडमच्या माध्यमातून ज्यावेळेला आम्ही सरांना रिझल्ट घेण्यासाठी ॲग्रिकेट एक शुकमणीमधनं दिलं, त्यावेळेला एक उत्तम प्रतिसाद याच्यामधनं भेटलेला आहे. आणि रेड नेपियर ही नवीन जात आहे आपल्या भागामध्ये, आणि त्याच्यासाठी आपण शुकमणीमधनं एक चांगला ॲग्रीचा रिझल्ट घेतलेला आहे. तर तुम्ही आज लोकांना याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगू शकता? त्याच्या माध्यमातून हे ॲग्रिकेट घेतलं तर त्यांचा चांगला प्रतिसाद मिळेल, चांगलं उत्पन्न मिळेल. हे चांगलं आहे औषध. बरं, चालतं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. चांगलं कुठलं किती लेख बसलो? 3 रुपये एक डोळा मॅडम. होय.